राजकारण, समाजकारण हे सिंधुदुर्ग आणि सावंतवाडीच्या अस्मितेचा आणि प्रतिष्ठेच्या पेक्षा मोठा असताच कामा नये, या भावना माझी आजच्या निमित्ताने आहे. असताच कामा नये. शेवटी आपण आपली प्रतिमा, आपण काय संदेश देतोय, ह्या गोष्टी खरं म्हटलं तर महत्वाच्या. पण एक पण तुम्हाला सांगतो सगळ्यांना, किती दीपक केसरकर साहेबांनी उमेदवार उभा केला ना, त्यांचा पाठिंबा हा श्रद्धाताईंनाच आहे हे मला चांगलं माहिती आहे. चांगलं माहिती, काय विषय नाही. आपापसात काय बोलतात, गपचूप काय बोलतात, आमची पण माणसं आहेत, आम्हालाही कळत आहे. आम्हालाही चव्हाण साहेबांनी पालकमंत्री बनवलंय, आमची पण यंत्रणा आहे. एवढा वर्ष पोलिसांच्या एवढा बरोबर काम केल्यानंतर आम्हालाही पोलीस माहिती आहे कशी यंत्रणा चालवायची असते. म्हणून हे बोललं तर चुकीचं ठरणार नाही की श्रद्धाताईंना मत म्हणजे दीपक भाईंना मत असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. होऊन द्या टाळा जोरात. मग शेवटी आपल्याला हाच चुका पाठिंबा, काय विषय त्याच्यामध्ये. ये अंदर की बात है, दीपक भाई हमारे साथ है. नाही बोलून द्या त्यांना. थोडं आमच्या चव्हाण साहेबांनी आग्रह धरला तर नाही असते या स्टेजवर.